अपडेट और खबरों के लिए टीवी वन इंडिया को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें। नेरुल में कोरोना की सामूहिक मास स्क्रीनिंग, नगर सेवक काशीनाथ पवार की मांग पर मनपा ने कराई जांच। नेरुल में सोमवार को कोरोना की सामूहिक मास स्क्रीनिंग कराई गई। मनपा का यह कोविड जांच शिविर स्थानीय नगर सेवक काशीनाथ पवार और शिवसेना नेता विजय माने की पहल पर नेरुल के विद्या भवन में आयोजित किया गया, जिसमें 500 से अधिक नागरिकों ने कोरोना की जांच कराई। इस मौके पर नगर सेवक काशीनाथ पवार ने कहा कि हम लोगों को निरोगी रखने के लिए अनेक उपक्रम चला रहे हैं। इससे पहले हम फ्री मास्क, आर्सेनिक एल्बम 30 दवाएं लोगों में बांट चुके हैं, मच्छरों को रोकने औषधियों का छिड़काव और मूसक नियंत्रण अभियान भी चला चुके हैं। इस मौके पर शिवसेना नेता विजय माने ने कहा कि लोग कोरोना के कारण घर से नहीं निकल रहे हैं, ऐसे में हम लोगों के अंदर से कोरोना का भय दूर करने का प्रयास कर रहे हैं। मी नागरिकांना एवढंच सांगेल, आज नागरिकांच्या मागणीनुसारच आम्ही नवी मुंबई महानगरपालिका आणि तेरणा यांच्या विद्यमानाने आज शिबिर इथे आम्ही घेतला। या शिबिराला लोकांचं सकाळपासून भरपूर प्रतिसाद होतं, आम्हाला तर वाटलं नव्हतं, कारण कालच आमच्या इथे बाजूच्या वार्डमध्ये शिबिर झाला होता, वाटले थोडेफार लोक 50-100 लोकच पण येतात की नाही, पण ॲक्च्युली जवळजवळ आम्ही 125 क्रॉस केला, इथे 125 आकडा आज पार झाला। तर मी लोकांना एवढंच सांगेल का जे आज करोनाचं जे वाढतं हे लक्षात घेता आम्ही मास्क वाटपाचा आणि तर अजून गेल्या आठवड्याभर आमचा दररोज काही ना काही कार्यक्रम चालू आहे। गेल्या 2 दिवसापासून मी मूषक नियंत्रण मोहीम राबवली, त्याच्यानंतर धूर फवारणी, त्यानंतर आपल्या ज्या हे आर्सेनिक 30 टॅबलेट्स यासुद्धा वाटप केल्या। कंटिन्यू 8 दिवस आमचे दररोज एक ना एक कार्यक्रम चालू आहे आणि आज हा कॅम्प घेतला। तर या कॅम्पमध्ये ज्यांना सिम्पटम्स होते त्यांना आम्ही औषधं दिली गेली आणि ज्यांना नाही त्यांना पण आम्ही जे विटॅमिन्स टॅबलेटचं वाटप केलं। आज या ठिकाणी जो मास स्क्रीनिंगचा कॅम्प आयोजित केला होता त्याचा मागचा एक हेतू वेगळा आहे, कारण आज नागरिक घराच्या बाहेर पडत नाही, प्रत्येकाला वाटतं की मला कोरोना होईल गर्दीत गेलं तर त्यांची भीती कुठं, घाबरण्यासाठी आम्ही हे आयोजन केलं होतं। आज सकाळपासून बघितलं असेल खूप लोकांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि गेले 3 महिने शिवसेनेच्या माध्यमातून या विभागातील विभाग कोण असेल, नगरसेवक काशीनाथ पवार असेल, आम्ही सर्व मंडळी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असेल, असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी काम करतो, त्यातलाच एक भाग आहे आणि आमचं एक कर्तव्य आहे। प्रत्येक वेळेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सांगत असतात की तुम्ही घरी राहून तुमची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा। शिवसैनिक प्रत्येक नागरिकाची काळजी घेण्यापेक्षा काळजी घेत आहे आणि त्याचाच एक हा एक उपक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्याला या विभागातील नागरिकांनी 96-97 नागरिकांनी चांगला सहभाग घेतला। आणि मी नागरिकांना एवढंच सांगेल की तुम्ही घरी राहा आणि सुरक्षित राहा। प्रत्येक शिवसैनिक काही अडीअडचण असल्यास आमचे नगरसेवक आहेत, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, आम्ही सातत्याने गेले 3 महिने अगदी 24/7 या ठिकाणी काम करत आहोत आणि या विभागामध्ये तुम्ही बघितलं असेल नवी मुंबईमध्ये कोरोना जेवढ्या फैलावतो आहे तेवढ्या प्रमाणात 16-18 प्रभाग 96-97 कमीत कमी काल 1-2-3 पेशंट भेटले असतील, ते पण गावावरून आलेल, कारण आम्ही धुरीकरण असेल, साफसफाई असेल, विविध असे उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून नगरसेवक आम्ही सर्व मंडळ या ठिकाणी करत आहोत। म्हणून आज प्रभाग 96-97 जे काय करोनाचा उपद्रव आहे तो या प्रभाग 96-97 नाहीच म्हणलं तरी चालेल, कारण आम्ही पहिल्या दिवसापासून अगदी प्रत्येक नागरिकाची शिवसेनेच्या माध्यमातून काळजी घेतो आणि त्यातलाच हा सहभाग म्हणून आज या ठिकाणी मी करोनाचं नवी मुंबई महानगरपालिका असेल, तेरणा असेल, आपले नगरसेवक काशीनाथ पवार यांच्या माध्यमातून आम्ही आयोजन केलेले सकाळपासून सर्व पदाधिकाऱ्यांसाठी उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी झाला। ब्युरो रिपोर्ट, टीव्ही वन इंडिया।